अर्धी वाटी लसूण पाकळ्या घेतल्यात. पहिले या पाकळ्यांची तोंड ओपन करून घेऊयात, कारण जर आपण फ्राय करायला घेतला आणि ह्याची तोंड ओपन केलेली नसतील तर मग तेल अंगावर उडू शकतं. म्हणून ह्याची तोंड पहिले ओपन करून घ्यायची, त्यानंतरच फ्राय करायला टाकायचं. गॅस चालू करून त्यामध्ये तेल टाकूया. जास्त तेल नाही टाकायचं. तेल तापलंय आता. त्यामध्ये आपण लसूण पाकळी टाकूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला कशी वाटते रेसिपी नक्की कॉमेंट करा. लालसर होईपर्यंत भाजूया. मी गॅस थोडा कमी ठेवते. लसूण हा आरोग्यासाठी खूप चांगला असतो. दात दुखत असेल तर लसूण भाजून खाल्ला की आराम मिळतो. लसूण हा आरोग्यदायी आहे खूप. लसणाचे अनेक फायदे आहे. हे बघा, लसूण लाल होत चाललाय. लसणाच्या पाकळ्यांची तोंड ओपन केल्यामुळं तेल उडत नाहीये, नाहीतर आता तेल उडालं असतं. लाल होत चाललाय लसूण. लसूण हा आरोग्यासाठी खूप चांगला असतो. फक्त जास्त प्रमाणात लसूण खाऊ नये. प्रमाणात खावा. अति प्रमाणात खाल्ला तर त्याचे दुष्परिणाम देखील होतात. कोणतीही गोष्ट प्रमाणात खायला हवी. हे बघा, भाजलंय आता. आपण आता याला काढून घेऊयात. हा बघा, आपण लसूण काढून घेतलाय. आता याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकूया आणि अर्धा चमचा मीठ टाकूया. आता हे व्यवस्थित हलवून घेऊया. हाताने हलवू नका, कारण जर हाताला तिखट लागलं तर डोळ्यात जाऊ शकतं. हे बघा, अशा प्रकारे हलवलं. हे बघा, जेवताना तोंडी लावण्यासाठी लसूण फ्राय तयार झालेला आहे. खूप छान लागतो हा. चवीला खूप छान लागतो. एकदा करून बघा. आणि दुसरी पद्धत आहे अजून एक. आपण तवा घेतलाय. तवा गरम झालाय का? झालाय गरम. आता आपण याच्यामध्ये तेल टाकूया. तेल थोडंसंच टाकायचं. हे बघा, आपण तेल टाकलंय. आता लसूण पाकळ्या टाकून घेऊया. हा सोललेला लसूण आहे. बघा, याचं फ्राय करत असताना तेल अंगावरती उडतं. थोडंसं लांब उभं राहायचं. गॅस कमी करते. बघा, लसूण फ्राय होतोय, लाल होत चाललाय. आता याच्यामध्येच तुम्ही लाल तिखट आणि मीठ टाकू शकता, किंवा मगाशी दाखवल्याप्रमाणे हे लसूण बाजूला काढून मग त्याच्यामध्ये लाल तिखट आणि मीठ मिक्स करू शकता. लाल झालाय लसूण. आता मी वाटीत काढून घेणार आहे लसूण आणि मग मीठ आणि तिखट मिक्स करणार आहे.
यातच केलं असतं, पण याच्यात थोडं तेल जास्त झालं आहे आणि ते तेल वायाला जाईल म्हणून मी वाटीत काढून मगच मिक्स करणार आहे. हे बघा, गॅस बंद करते. लाल झाला लसूण. आता हे वाटीत काढून घेऊया. हे बघा, लसूण वाटीत काढलाय. आता याच्यामध्ये आपण लाल तिखट किंवा मिरची पावडर टाकूया. आपापल्या चवीप्रमाणे टाका. कोणाला तिखट जास्त लागतं, कोणाला कमी लागतं. मी अर्ध्यापेक्षा थोडा कमी चमचा तिखट घेतलाय आणि थोडंसं मीठ टाकूया चवीपुरतं. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कळवा. हे मिक्स करून घेऊया. हे सोललेली लसूण पाकळी आहे, त्याच्यामुळे यात मीठ थोडं मी कमी टाकलंय. अशा प्रकारे आपले फ्राय तयार. हे बघा, दोन्ही पद्धतीने आपण लसूण फ्राय केलेला आहे. कोणत्याही पद्धतीने लसूण फ्राय करून खाल्लेला खूप छान लागतो. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कॉमेंटमध्ये कळवा.